तुम्हाला करणार आहे की येणाऱ्या काळामध्ये हॅपी ह्युमन इंडेक्स किंवा समाजाला खऱ्या अर्थाने आपल्याला सस्टेनेबल, सुखी, समृद्ध, संपन्न आणि चांगलं करायचं असेल तर आपल्याला आपल्या समाजाला, आपल्या जनतेला, आपल्या गरीब लोकांना जल प्रदूषण, वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषणातून मुक्ती दिली पाहिजे. दिल्लीमध्ये गेल्यावर 2 दिवसात तब्येत बिघडते. आपण 16 लाख कोटी रुपयाचा आत्ता घैसास साहेबांचा आपण सत्कार केला. मी तर 2004 पासून याच्या मागे लागलो आहे आणि आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, त्यामुळे हातात दंडा घेऊनच बसलो आहे की हे पेट्रोल डिझेल सगळं कसं कमी होईल. आणि मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे की तुम्ही आता व्हेइकलला पुष्कळ लोन देता, जर शक्य झालं तर अल्टरनेटिव्ह फ्युएल, ग्रीन फ्युएल, इथेनॉल आणि इलेक्ट्रिक फ्लेक्स इंजिन आणि इलेक्ट्रिकवर चालणारी स्कूटर असेल, ऑटोरिक्षा असेल, कार असेल, बस असेल, ट्रक असेल, त्याला इंटरेस्टमध्ये थोडी सवलत द्या आणि हळूहळू पेट्रोल डिझेलवरून, माझं तर स्वप्न आहे की 4-5 वर्षात होऊन जाईल. मी आता फ्लेक्स इंजिन पण आणलं आहे, माझ्याकडे हायड्रोजनवर चालणारी गाडी आहे. माझ्याकडे मी असंच बोलताना जेव्हा मी बोलायचो की आता हायड्रोजनवर गाडी चालणार तर माझी पत्नी मला म्हणाली, अहो कसं काय तुम्ही बोलता, अहो माझाच विश्वास नाही बसत तुमच्यावर, लोकांचा कसा बसेल. तर मी विक्रम किर्लोस्करांना फोन केला, टोयोटाचे चेअरमन, मला हायड्रोजनची गाडी पाहिजे. आणि मी आता दिल्लीत माझ्याकडे हायड्रोजनची गाडी आहे, 100% इथेनॉलवर चालणारी फ्लेक्स इंजिनची गाडी आहे आणि मी त्या सगळ्यातून लोकांना फिरवतो मुख्यमंत्र्यांना. म्हणून तुमच्या राज्यात पेट्रोल डिझेल बंद करा. इलेक्ट्रिक बस, आता आम्ही 5,500, परवा मी मुंबईत डबल डेकर बेसच्या कार्यक्रमाला आलो होतो, एक इलेक्ट्रिकची बस आमची जी चालते आता ती नॉन एसी 39 रुपये पर किलोमीटर, एअर कंडिशन बस 41 रुपये पर किलोमीटर आणि बेसची डिझेल बस 115 रुपये पर किलोमीटर. आता हे तुमच्या ठाण्यात, कल्याणमध्ये, मुंबईत फिरणाऱ्या सगळ्या बसेस जर इलेक्ट्रिक झाल्या तर 30% तिकीट रेट कमी करून सगळी जनता एअर कंडिशन बसमध्ये फिरू शकते, जनतेलाही कम्फर्ट आणि इकॉनॉमिक व्हायबिलिटी. पण मी आता मनात ठरवलं आहे की हिंदुस्तानचं इन्फ्रास्ट्रक्चर गरीब माणसाच्या पैशातून उभं करायचं. जो रिटायर्ड माणूस आहे, पेन्शनर आहे, सफाई कामगार आहे, चपराशी आहे, कॉन्स्टेबल आहे, पत्रकार आहे, जो नोकरी करणार आहे त्याला 8% रिटर्न द्यायचं आणि त्याच्या पैशातून हायवे बांधायचे आणि त्याचे रिटर्न्स त्याला द्यायचे हे ठरवलं आहे. मी 3 लाख कोटी रुपये मला वर्षाला लागतात पण मला विश्वास आहे की मला कुठल्याही शक्यतोवर फॉरेन फंड्सची घेण्याची गरज पडणार नाही, भारतीय जनतेकडनं हा पैसा मिळेल. त्यावेळी मी कठीण, ज्यावेळी मुंबईत मंत्री होतो 1995 साली, त्यावेळी माझ्याकडे बजेट होतं 1300 कोटी रुपयाचं आणि कामं ही उड्डाणपूल सगळी ठाणे कल्याणपर्यंत सगळी कामं काय, हा ठाणे भिवंडी बायपास हा पहिला रस्ता त्यावेळी बीओटीत केला होता. तेव्हा हाऊसमध्ये मला प्रश्न विचारला होता RR पाटील जयंती, तुम्ही आता रस्ते जर BOT वर काढता तर मग सरकार पण BOT वर का देत नाही? पण सरकारजवळ पैशाची कमी होती. आणि बघा, आज त्यावेळी पब्लिक प्रायव्हेट बॉन्ड्समध्ये गेलो आम्ही, पैसे मिळाले, लोकांनी दिले, हे सगळे रस्ते पूल सगळे याचे पैसे वसूल झाले. आणि आत्ता परवा 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारने त्यांना, आम्ही राष्ट्रीय महामार्गाचा दिलेला रस्ता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे विकला आणि 8,000 कोटी रुपये खिशात घातले. म्हणजे खर्च जुना तर निघालाच, दुसऱ्या कामाकरता खर्च होणार. तो वरळी बांद्रा असेल, ही सगळ्या प्रोजेक्ट याच्यामागे मजबुरी ही होती की बजेट कमी होतं. आता हे उल्लेख करत होते की मी बजेटमधून, मी बजेटवर अवलंबूनच नाही, मी नेहमी कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले. आणि आता माझी तुम्हाला विनंती आहे की मला दरवर्षी 3 लाख कोटी रुपये कॅपिटल मार्केटमधून पाहिजे. तुम्ही फिक्स्ड डिपॉझिटवर किती व्याज देता?